जेवण काय बनवलं? जेवण नाहीतरी बोलता बरोबर. आते रॉक भाता शॉक. बोललीच जाते तुझ्याशी. हो. चवचव केले नाहीस का? अरे आल्या पाल्याची भाजी, शेपटाची डाळ, बस फुगडी घाल माझ्या पैठक गेला. कांदेपिटी पेटे ना कांदेपिटी पेटली माझी मैत्रीण भेटली. हा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. हॅलो. हॅलो. हा ते कशी आहेस? हा बरी आहे मी. काय करतस आहे? काय नाही बसली आहे. बरं तुला फोन लावते. होय काय? हा, किती महिने दिसलीच नाही ना. होय हो लॉकडाऊन आहे ना. हा त्याच्यामुळे मग गावात. हा आता गावात आहे काय? गावात आहे. होय होय गावात आहे. हा. काय करतस आहे? जेवण काय बनवलं? जेवण हा आता मी डाळ बनवली, भात हा. आणि बटाटा फ्राय केला. होय काय मस्त. हा. तू काय बनवला? हा. मी आज चिंगलाचा बनवलंय. चिंगलाचा बनवलंय. हा हा. अजून आणि रोवना रुतती हा. तिचा रोवनाचा बनवलंय. बापरे भरपूर वर्षांनी नाव ऐकलं. होय होय. रवना. ती विकत आणली होती ना बाजारात ना. हा रोवना बनवलंय. हा वाटाप केलंय हा आणि बनवलंय मध्ये. हा हा. काय काय टाकलं त्याच्यात? त्याच्यात कांदा खोबऱ्याचं वाटप बनवलंय. हा आलं लसणीची पेस्ट बनवलंय हा आणि केलंय मग. हा. आपण मटण कसं बनवला हा. तसं बनवलंय. मस्त बनवला तू ग. गावात कधी येतस आहे? बघ आता मी येणारच होते ना. हा गणपतीला आम्ही येणारच होतो. मग आता हे प्रॉब्लेम झाला ना. हा हा. मग तू बघ ना सुट्टी भेटताय का बघ. कसं काय तिकीट भेटताय का बघ आणि ये गावात. ताई कसा आहे? बरा आहे ना? हा ताई बरं आहे. हा ताई बरा आहे. दादा पण बरोबर आहे. दादा पण बरोबर आहे ना. हा हा. इथे आमचं कसं घरामध्येच आम्ही, बाहेरचा दरवाजा बंद. हो घरातच राहू लागतं ना. होय. हे बनवतात चांगले हा. हा. असे तळतात बिळतात चांगले बनवतात. होय काय? तुझ्यासारखे जाते. हा. तू कसे युट्यूब वर मस्त मी बघतोय, लाईक पण करतोय. होय काय? होय होय. मग कमेंट नाही करत? कमेंट कमेंट करायची ना. मी दुर्वा बोलते आते असं मग माहिती पडतो. आता यापुढे करते. हा कमेंट कर. आणि हे बघ शुभम कुठे आहे? हे हाय बाजू घे काय बसलेत आहे. बसलेत आहे. मध्ये बोलायची इच्छा नाही काय आते बरोबर? आते बरोबर बोलत नाही काय हो? आधी म्हणता तू बोल, नंतर म्हणता मी बोलतोय. तू पण ये म्हणा, मग मजा येते ना सगळी एकदम बोलल्यासही. तुम्ही पण या हो, मग मजा येते जरा बोलू जरा. बघ आता नाही तर काय. असं काय तो. ते तसेच आहे ते नाही समजत. हा नाहीतरी बोलता बरोबर. आते रॉक भाता शॉक. अगं तू ते हे काजूचे बिया भाजून दाखवलेस तर तू नाही आलोस त्याच्यामध्ये ना. दिसलंच नाही ना. हो मी दिसलोय ना. मग? यांनी ते अगोदर नंतर केलेली ह्या शूटिंग. हा. आधी मी दिसूक पाहिजे होतं. हा, मग? फोडताना फक्त दिसलं बिया. नाही तसा नाही फायदा काय. हो हा दिसूक हवं होतं. दिसू हो. हवा होता. कालवी पण आणलेली होती. हा ते कालबीचा पण तेव्हा ते. लय मजा केला वाटे. हा मग तेव्हा. गावात ना गावात लय मजा केलेली. भरपूर म्हणजे भरपूरच. होय ना. मग आडच 5 महिने तर पूर्ण मजाच करून गेलो. मग हा ना? नंतर मग अशी लागवड केला. हा हा. मग घरात बसून तरी करणार काय ना. काय करणार? आणि 1-2 महिने 4 महिने झाले 5 4 महिने. महिने होय होय 4-5 महिने झाले. 4-5 महिने झाले. मग होय. त्याच्यात ही माड बीड सगळे लावलेले. हा हा. माड लावला काजविनी. बरं झालं ना ते बसून बसून. आंब्याची कलबा. आपलं अच्छा. सडो आहे माहितीये ना वर तो सडो. हा, हा. वर एकदम हा. तिकडे पण लावलेली. मग कलबानी लावला. होय काय? वरच्या होय, सड्यावर. वरच्या साड्यावर. हा हा बरं झालं. नाहीतर तो खालीच पडलो होतो ना. होय होय होय. अगं हे छोटी कुठे आहे तुझी? दाखवते ना. अगे ती घराशी आहेत ना. आम्ही रत्नागिरी अरे रे तू रत्नागिरीत आलोस आहे ना. होय होय. ती घराशी आहेत नाही. ती जेव्हा बोललीच जाते तुझ्याशी. हो. चवचव केले
मग त्याला ये म्हणा समोर आते बरोबर बोलायचं आहे. बोलतात आहेत हा बोल. हो आते बरोबर बोला येवा. येत आहे काय? हो येता आधी म्हणता तू बोल म्हणता आते बरोबर गप्पा मार म्हणता बरेच दिवसात. बोल बोल. दुर्वा हा बोल एक गाणं बोल. हा बोल काय पण बोल. नाही घ्या ते मान अगं बोल ना. आता मी बोलू काय तुला? हा बोल ना ते आल्या पाल्याची भाजी शेकटाची डाळ बस फुगडी गाल माझ्या पैठक गेला लाल बाय लाल भाऊ सुबे लाल भाऊच्या बायकोला चपलाचा हार मला मोठ्याचा हार. आता बघ ते आता किती वर्षाचं गाणं माझ्या लक्षात आहे बघ. होय होय. आणि इथे कोण फुगड्या घालताय? तू आता तुमच्या तिकडे घालतात ना. हो गावा घालतो तिकडे. मग तुला ह्या वेळी ये ना ते तू आपण तुला यायला नको का? पण तुला गाणं यायला नको का? चल आता दुसरा बोल. कांडेपिटी पेटे ना कांडेपिटी पेटली माझी मैत्रीण भेटली. हा. अजून बोल. अजून बोल. मी बोलू? पानपट्टी खाते सिनेमाला जाते थांब तुझ्या नवऱ्याशी नाव सांगते. बोल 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 तू बोल. नाही ग अशी तेव्हा आमची शर्यत लागायची माहिती आहे का? आमची सर्वांची फुगड्या घालताना. हा हे बोलत जाईल हा बोल बोल. हॅलो ते हा कसा आहेस तू? मी मजेत तुझ्या आशीर्वाद. मजेत आहे ना? हो मग हा तू गावात होतस ना? आता आला बाय. आता परत उद्यापासून परत जायचंय सकाळी 6 वाजता परत हो आता मांजरा आणलेली आहे काय विचारू नको आते. मांजर आणली आहे? मांजर हाय भरपूर हाय. चल माते ठेवतोय मग. हा चल परत करीन मग फोन. हा हा चल काळजी घे. हो काळजी घेते तू पण घे. होय होय. हा नमस्ते. आज आपल्याला काहीतरी गोड बनवते. आता घरात पण बसून बसून कंटाळा येतो रोज रोज तिखट वगैरे खाऊन. आपल्याला चहा बरोबर काहीतरी लागतो. आता याच्यामध्ये पहिला आहे ना मी अर्धा वाटी पाणी टाकते. आपला हिसाब आहे ना आपल्या पाण्यावर आहे. जेवढं पाणी घेणार तेवढी साखर घ्यायची. आता मी ते पाणी घेतलंय ना तेवढीच साखर घेतली आहे. आता ही आपल्याला साखर आहे ना त्याच्यामध्ये जिरेपर्यंतच आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आपली साखर अशी जिरेपर्यंतच आपल्याला ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता ज्याच्यामध्ये आपण पीठ भिजवून राहिलाय ना त्याच्यामध्येच आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी तेवढंच आहे ना अर्धा वाटी तेवढंच मी घी घेतलेलं आहे. तर आपल्याला घी पण आपल्याला पिघळून घ्यायचं आहे. आपलं साखरेचं पाणी पण थंड व्हायला पाहिजे आणि थोडं आपलं घी पण थंड व्हायला पाहिजे. हे दोन्ही पण एकत्र करून याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पीठ कालवायचं आहे. पहिलं मी थंड करून घेते. हे आपलं साखर आणि पाणी थंड झालंय. त्याच्यामध्ये हे आपलं घी पिघलवलेलं घी. याच्यामध्ये आपल्याला आहे ना 1 चमचा ओवा टाकते. हे वेलची पावडर थोडीशी. याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं पीठ टाकायचं आहे. आपला गोळा होईल ना चपातीचा तसं आपल्याला पीठ मळायचं आहे. पाणी नाही टाकायचं पण आपल्याला पीठ लागलं तर आपण टाकायचं. पीठ लागलं तर घ्यायचं पण पाणी नाही वापरायचं. आपण हे थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये थोडासा नावाला मीठ टाकलं तरी पण चालेल. पण गोड आहे ना ते जरासं मीठ टाकलं ना की गोड पण ते छान लागतात. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी पण नाही लागले आणि पीठ पण नाही लागलं. आपलं बरोबर 1 वाटीचा अंदाज आहे. असा गोळा पण एकदम म्हणजे सुक्का आणि पातळ पण नाही एकदम मस्त झालाय. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अशी मस्त आता लाटून घेतले बघा. याचा आजूबाजूचा फुटलेला भाग असतो ना तो हाताने असं जाम करून घ्यायचा पेढ्यासारखे. म्हणजे मी आजूबाजूचं नाही एक्स्ट्रा काय टाकत नाही. परत लाटायला नको. आता तेल मी तापायला ठेवलंय पण तेल काय माहितीये जास्त नाही तापवून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम आपण कडकडी तापवतो ना तसं नाही. एकदम म्हणजे थोडा गॅस आहे ना थोडासा तेल तापून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे आपल्याला त्याच्यामध्ये शंकरपाळे टाकायचे आहेत. म्हणजे कसं माहितीये लगेच करपून वरती नाही आले पाहिजे. हळूहळू ते शिजायला पाहिजे. दाखवते हळूहळू बुडबुडे आले पाहिजे. हा असे म्हणजे ते जाड आहेत ना मग ते तापून चांगले आतून शेकून येतात. आपला गॅस फुल केला असताना आपलं तेल भरपूर तापला असता ना तर ते लगेच वरती आले असते. म्हणजे आरामात शिजू द्यायचं. आरामात शिजू दे म्हणजे ते आतून शिजायला पाहिजे. आतून तळले पाहिजे. हा मग ते आता आतून तळले ना की ते वर येतील बघ. याला खूप जरा टाइम लागतो बघ. त्याचा कलर बघ सफेद सफेद व्हायला आलाय ना. असे सफेद झाले ते बुडबुडे येतात आहेत. थोडेसे हलवून घ्यायचे जास्त पण नाही हलवायचे. आता तुम्हाला इकडे रेसिपी तर दिसते पण तुम्हाला एक दाखवतो की इकडे आमची लाईट गेलेली आहे बघा. आणि आमच्या इकडे रेसिपी चालली आहे बघा. पूर्ण घरात लाईट गेलेली म्हणजे पूर्ण सर्व चाळीचीच लाईट गेलेली आहे.
आता इथे रेसिपी चालली तर काय करायचं. आपल्या एक्सटर्नल लाईट्स घेऊन आम्ही इकडे शूट करतोय. हे बघ आमच्याकडे छोटं कंदील आहे. तर आपण टेस्टिंग कशी करणार कंदिलावर कंदिलावर. आणि आपली दिल बघा काळोखात काय करते. दिल झोपली आहे म्हणजे दिलू. झोप झोप. बघ किती मस्त आलेत. आणि आपण हे आता ढवळत राहिलो ना तर सर्व ते कुस्कर होतील त्याचा. हा मग ढवळायचं नाही, चांगलं ते भाजून निघतात बघ आपोआप. थोडा वेळ जातो. थोडा कलर चेंज झाला ना मग ते आपले काढायचे. वेळ पण जातोय जरा. हा त्याला वेळ लागणारच ना. किती मस्त आलेत ना. आता मी काय करते माहितीये का, आता कलर चेंज होत आलाय आणि सर्व त्याचे लेअर पण आलेत मस्त. आता मी थोडा आहे ना गॅस वाढवते. ते लाल झालं तसं का. हा असं थोडा कलर यायला पाहिजे. ठीक आहे बघ एकदम लाल कलर आलेला एकदम आहे. मस्त छान झालेत. आता मी गॅस बारीक करते आणि हे काढते. हे बघ. आता ते आधी नरमच वाटणार आहे, आधी कडक नाही होणार आहे. थोड्या टायमाने ते कडक होणार. हा बॅच पण तयार झालेला आहे. तयार हा आपला झालेला आहे. इकडे बघा आणि कडक झाले. कडक झाले. कडक म्हणजे आता तुम्हाला टेस्टिंग करूनच. आता इकडे लाईव्ह आणि आपले हे टेस्टिंग. कडक नाही होणार, बिस्किटासारखे खुसखुशीत होणार आहे. टेस्टिंग करूया ना आता. हा. बिना लाईटचं टेस्टिंग करून बघूया. अर्धी बघा. रेसिपी आपण लाईटीवर झाली, अर्धी रेसिपी आपण बिना लाईटीची झाली आहे. हे बघा मी खाऊन दाखवलं एकदम खुशखुशीत आहे है ना. खुशखुशीत आहे ना. गुड डे बिस्किट. बिस्किट सारखं. समजा तुमच्या घरी फ्रेंड्स येतील किंवा नातेवाईक येतील, त्यांना बाहेरून जाऊन वेफर्स कुरकुरे आणि असं काय चिवडा आणू नका. आपलं एक वाटी घ्यायचं आणि लगेच बनवून टाकायचं असं. आणि फ्रेश खाण्यामध्ये वेगळी मजा आहे. आता हा मी जो बाईट घेतलाय ना तो एकदम खुशखुशीत लागतोय. बघा त्याचे लेयर्स बघा. आणि अजून गरम आहेत. आणि गरम गरम थंड झाल्यावर तर अजून मस्त लागते. अजून नाही पण रेसिपी रेसिपी खायची एकदमच वेगळी मजा असते. हा पण ह्याची टेस्ट आहे ना जरा थंड झाली की त्याला अजून चांगला एक खुसखुशीतपणा. तर आपली इकडे रेसिपी रेडी आहे. पण ही रेसिपी आज नाही रेडी आहे, ही काल रेडी होती. काल आपली लाईट गेली होती म्हणून आम्हाला टेस्टिंग करता आली नाही. म्हणून मी तुम्हाला आज दाखवते. म्हणजे आपल्याला आणि लाईट गेली होती तरी आम्ही टेस्टिंग करून दाखवली त्याच्यामध्ये. तरी पण एक गोष्ट आपल्याला माहिती पडेल की दुसऱ्या दिवशी खुशखुशीत लागते की नाही की कडक होते. कारण अशी वस्तू जेव्हा कडक होतात ना तेव्हा ते इंटरेस्ट नाही मी खायला. एग फ्रायचा आहे ना जास्त म्हणजे चांगला फ्राय बघा केला. हा चांगला फ्राय केला म्हणजे चॉकलेटी कलर केला. हा. आणि हा थोडासा असा ऑरेंज कलर केला. दोन्ही. आता हे तुम्हाला एक चावून दाखवतो बघा. शंकरपाळ्या अशीच पाहिजे कुरकुरीत. कोणाकोणाचे काय होतात एकदम कडक होतात मम्मी, ते खायला मन नाही करतात. दुसरं वाला ते पण दाखवतो. चावल्यानंतर जी चव येते ना तशी एकदम व्यवस्थित चव ते तर आहे. मी तर त्या रात्रीच खाल्ली तर मी बघितले एकदम गुड डे बिस्किट कसा लागतो एकदम खुसखुशीत दाणेदार तसं लागतंय. तशी लागते. आणि नाश्त्यामध्ये त्याच्यामध्ये खायला आपल्या एक वाटी पिठामध्ये मी 1 चमचा ते रवा घेतलाय. त्याच्यामुळे अजून ते आतमध्ये कचकच. असं तुम्हाला का दाखवते कारण स्मॉल क्वांटिटीमध्ये म्हणजे पटकन बनवण्यासाठी की आपल्याला कोणत्या गोष्टीसाठी आता बाहेर जाण्यासाठी डिपेंड नाही राहायला पाहिजे. आपले सर्व आपण घरीच बनवलं पाहिजे आणि इन्स्टंट बनवले पाहिजे आणि कमी क्वांटिटीमध्ये. म्हणजे रेसिपी सर्वांना 4-5 माणसांना तर पुरेल जातं. म्हणून रेसिपी एकदम छान आहे. दुसरा दिवस आहे अजून तशीच खुशखुशीत आहे. तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन पण वाजवा.